साहित्य: 2 वाट्या ओले खोबरे, 2 वाट्या जाड तांदूळ, चवीपुरता मीठ. कृती: पाणपोळे करण्याकरिता तांदूळ धुवून कमीत कमी 8 तास भिजत ठेवावे. चटणी बनवण्याकरता लागणारे साहित्य: 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या गरम पाण्यात 10 मिनिटे भिजत ठेवा. 1 वाटी ओले खोबरे, 2 ते 3 वटंबाची सोले, आंब्याची सोले अथवा चिंचेचा वापर सुद्धा चालू शकेल, 2 लसूण पाकळ्या, मीठ चवीपुरते. हे सर्व एकत्रित मिक्सरमध्ये वाटून घ्यावे. पाणपोळे बनवण्यासाठी 8 तासांपासून भिजवलेले तांदूळ त्याच पाण्यासह मिक्सरच्या भांड्यात घालावे. त्यात ओले खोबरे घालून सर्व मिश्रण गंध वाटून घ्यावे. वाटलेले मिश्रण एका भांड्यात काढून त्यामध्ये थोडे पाणी घालून मिश्रण पातळ करून घ्यावे. वरून चवीपुरते मीठ घालावे. गॅसवर ठेवलेला नॉनस्टिक पॅन गरम झाल्यावर एका हातात पॅन गॅसवरून उचलून त्यावर मिश्रण डावाने घालावे. वरून झाकण घालून पाणपोळा थोडा शिजू द्यावा. काही सेकंदाने झाकण काढा. हे पोळे काढताना तेलाचा वापर करण्याची गरज नाही. आता तुमचे पाणपोळे अस्सल कारवारी ब्रेकफास्ट तयार आहे.